अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नक्कीच सन्माननीय निलेशजी राणे साहेब आमदार होणार आहेत कारण 26,000चं 27,000चं लीड हे संपूर्ण कुडाळ मालवणने दिलेलं आहे। निलेशजी राणे साहेब यांची कार्यपद्धती सुंदर आहे, त्या ठिकाणी ते सुंदर काम करत आहेत। आज निलेशजी राणे साहेबांनी 2014चा पराभव 2019चा पराभव आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे। आज आम्हाला मी काल ते दिवस विचार करत होतो, कारण ज्यावेळी पडतंय त्यावेळी कोण येत नाही, जेव्हा निवडून येतात तेव्हा सगळी लोक येतात, हा आजपर्यंतचा इतिहास आहे। त्यामुळे निलेशजी राणे साहेब नक्कीच त्या ठिकाणी राणे साहेबांच्या पराभवाचा वचपा काढणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।